चायला ह्या माईकची चड्डी घालण्याची आवड व्हा जाऊनच इथे. नमस्कार मित्रांनो, लातूरचा गावकरी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा विषय असा आहे की मित्रांनो, सगळे लोक असं होम टूर करतात. आता आपण आज काय करणार माहीत का, रूम टूर. आणि जी माझे व्लॉगिंग इक्विपमेंट आहेत, तर मी काही व्लॉगिंग इक्विपमेंट घेतला. त्याच्यामध्ये ते कितीला घेतले तर तुम्ही कुठून घेऊ शकताय, किंवा जर तुम्हाला जर काही असं नवीन नवीन व्हिडिओ करायचा नाद असला तर आम्हाला नाद आहे ते सोडा. तुम्हाला नाद असला करायचा असेल तर काय ते इक्विपमेंट आहेत, कुठून भेटते तर का नाही, ते सगळं तुम्हाला सांगणार आहोत. आणि पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा. आता आला की बघा इथे टेबल दिसते. तर हे आहे आपलं स्टडी टेबल. म्हणजे आता मी 10 महिने झालं तर इथं गावातच जाऊ, त्याच्यामुळे काय आपण इथंच बसायचं आणि इथं स्टडी करायचं. म्हणजे कधी कधी करायचं, एवढं काय करत नसतं. तर पुढं दिसतं का तुम्हाला तर काही MPCचे पुस्तक आहेत, हे असेच घेतले. तर म्हणजे कधी मूड आला तर आपण वाचायचं, अभ्यास करायचं आणि फुल करायचं एकदम. म्हणजे असं नाही की बाबा नुसता टाईमपास करायचा, पुस्तक घेऊन बसायचं, असं नसते. जेव्हा तुम्ही बसणार स्टडीला तेव्हा फुल एकदम कॉन्सन्ट्रेशन करायचं, थोडा करायचा पण एकदम परफेक्ट करायचं. आणि खाली काय तर काय सामान ठेवलं बाबा, हे मला माहीत नाही, घरचं काय तर राऊंड ठेवलं ते घरच्यांनी. आणि इकडं बघा काय इकडे बी डॉक्युमेंट असं पडलं ते आपलं हॉस्टेलसारखीच्या रूम. वरी हे जे बघला काय काही दिसला त्याला, तर काही शेतातलं आहे सगळं बारदाना. म्हणजे कसं शेतात जे आपलं हे पोते जे ते माल जी, तर त्याच्यामध्ये भरते. त्याच्यामुळे हे पण लागते. आणि इथं लावून ठेवते मोठे 2 कप येतं. आणि काही खाली दिसलं आहे का काही, तर इथं हौद आहे पाण्याचा. आणि त्याच्यामध्ये पाणी भरतात. नंतर काय ते आपलं सगळं दररोजचं दैनंदिन लागते ते आहे. आणि काही इथं आहे आपली बेड. आता गादी आहे नेमकी, पण मी गादीच वापरत नाही. गादी वापरल्यानं का पूर्ण असं आळशी पण आहे त्या अंगात, त्याच्यामुळे मी गादीच वापरत नाही. आणि तुम्हाला खाली दाखवतो काही फळ आहे, तुम्हाला माहीत असेल का नसं माहीत नाही, कारण शहरामध्ये जास्त काय झाडचं वापरत येतं. गावात असं एकदम फळाच असते. कशापासून बनवते किंवा मला माहीत नाही, पण बनवते तो. आता मी थंबनेलमध्ये बघितलं असेल की एक उंदीर दिसला होता तुम्हाला. तर त्या उंदराचा मॅटर काय होता माहिती आहे का, 2-4 दिवस झालं असं रात्री झोपायच्या वेळा का नाही यायचं आणि ते खुडखुड वाजायचं. पुस्तकाच्या मध्ये बी गेलं. एकदा मी पकडायचा प्रयत्न केला पण मला सापडायचं नाही ते, आणि शेवटी पळून गेलं. थोडं ते पुस्तक कातरलं होतं कळलं, त्याच्यामुळं ते थंबनेल तसं बनवलं होतं. तर चला मग आता आपण आपले कुटाणे केलेले आहेत तर ते पाहू. आणि प्रोडक्टचा मी तुम्हाला रिव्ह्यू देतो की त्यामुळे तुम्ही ते प्रोडक्ट घेऊ शकता. जर तुम्ही नवीन ब्लॉगर असाल तर ते प्रोडक्ट तुम्ही घेऊन आपली ब्लॉगिंग सुरू करू शकता. तो मित्रों ए है हमारे इक्विपमेंट का खजाना. तर मित्रांनो, आपलं पहिलं जे प्रोडक्ट आहे तर ते एक माईक आहे, जे की मला फक्त 200 रुपयामध्ये बसलेलं आहे. आणि ते मी ॲमेझॉनवरून मागवलं आहे. मला हे जर प्रोडक्ट घ्यायचं असेल तर ह्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, की तिथून तुम्ही हे घेऊ शकता. आणि ह्या प्रोडक्टचा मेन जे काम असतं ते काय माहिती आहे का, तर तुम्ही पब्लिक प्लेसमध्ये गेला आणि एखाद्या व्यक्तीचा जर तुम्हाला इंटरव्ह्यू घ्यायचा असेल तर हे त्या टाईमला तुम्हाला उपयोगामध्ये येऊ शकते. एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे मित्रांनो, काही चांगलं घ्यायची गरज नाही. आणि बोयाचं एक असतं M1चं, पण ते 600 रुपयाला बसते, त्यामुळे ते काही घ्यायची गरज नाही. तर हे तुम्ही घेऊ शकता, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे. दुसरं जी प्रोडक्ट आहे तर ती प्रोडक्ट आहे गोरिला ट्रायपॉड. त्या ट्रायपॉडचा उपयोग काय होते ते तुम्हाला मी पुन्हा सांगतो, त्याच्या आधी तुम्हाला एक रिव्ह्यू देतो. तर हे ट्रायपॉड जे आहे का नाही ते मी ॲमेझॉन घेतलेलं आहे. 450 रुपयेचं ट्रायपॉड आहे. आणि एकदम भारी आहे मित्रांनो. हे काही साधे बिधे ट्रायपॉड नाही, हे गोरिल्लाचं ट्रायपॉड आहे. आता गोरिल्ला ट्रायपॉड काय असते सांगू का तुम्हाला. काही जे दिसलेले काही असं वाकडं होऊ शकते. तुम्ही जर बाहेर कुठे गेला किंवा तुम्हाला जर खाली ठेवायचं असेल तर जे नॉर्मल असते तर ती बसत नाहीत. तर काही असे ह्याला बेंट वगैरे करता येते. तर एकदम भारी ट्रायपॉड आहे मित्रांनो, जे कमी किमतीत आहे. जर तुम्ही स्टार्टिंगला जर ब्लॉगिंग करायचं असेल तर हे ट्रायपॉड तुम्ही घेऊ शकता. आणि त्यासोबत हे एक भेटते, मेन म्हणजे हे आहे. कारण काही असे ट्रायपॉड आहेत की तिथं तुम्हाला हे काही वरचे जे असते का नाही ते इथं भेटत नाही. आणि
आणि काही वरचं जे आहे तर हे पण मी मागवलेलं आहे आणि हे 200 रुपयाचं आहे वरचं. हे मी चिटकावलेलं आहे, जरा देशी जुगाड केलेला आहे. हे कशासाठी ते नंतर तुम्हाला कळलंच हे कशासाठी जोडवलं आहे ते इथं. आणि नॉर्मल जर तुम्ही हे घेतलं तर हे वरचे जे असते ते कव्हर भेटत नाही, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होते हे चिटकवण्यासाठी. तर मित्रांनो एकदम भारी ट्रायपॉड आहे. आणि हेच तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊला लाव, तर तिथून तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर हे आहे सगळ्यात मेन इक्विपमेंट म्हणजे हे आहे माझं. हे आहे बोआयएमचं माईक, जे की मला 1500 रुपयाला बसलेलं आहे आणि मी ते ॲमेझॉनवरूनच मागवलेलं आहे. आणि ह्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथं तुम्ही घेऊ शकताय. आणि हे जे आहे ह्याला इथून 2 वायर बसतात. अजून एक आहे जे की तुम्ही एक लॅपटॉपला पण कनेक्ट करू शकता आणि इथं मोबाईलला पण एक कनेक्ट करायचं आहे. आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त किंमत कशाची माहिती आहे का? काही वरी दिसतो आहे का झिंजाळ, तर ह्याची किंमत आहे. थांबा मी तुम्हाला हे काढून दाखवतो. ह्या माईकची चड्डी घालण्याची आवड जाणार इथे. तर मित्रांनो हे आहे प्लस सेटअप. तर ह्या सेटअपचं काय करायचं असते माहिती आहे काय? इथं आहे नाही मोबाईल अडकायचं असते. मोबाईल अडकवून हे डायरेक्ट इथे पिन घालायचं आणि काय नाही नंतर ब्लॉगिंग करायचं. तर मित्रांनो हा होता प्रोडक्ट विषय. काय होता माहिती आहे का? तर आमची जी इंजिनिअरिंगची वायवा सुरू आहे, म्हणजे आपलं तोंडी परीक्षा असते का, तर ती सुरू आहे. आणि ते पहिला जी व्हिडिओ बनवलं का नाही, त्यानंतर मग ती वायवा डायरेक्ट सुरू झाली. आणि काहीच अभ्यास केला नव्हता, डायरेक्ट जाऊन बसलो पेपरला गेल्यानंतर काय झालं माहिती आहे का? काहीच नाही गेलं मला. सो एवढा शिवा खाल्ल्या का नाही बस बाबा. तेव्हापासून ठरवलं ही असलं ब्लॉगिंग व्हिडिओ बंद करावं, ब्लॉगिंग नंतर करता येईल, आधी आपण अभ्यास करावं. मग मी तेव्हापासून व्हिडिओज बनवले नाही. म्हणून आता डायरेक्ट हा व्हिडिओ बनवला आहे. मग आता पुढं का जरा इम्प्रूव्हमेंट करावं म्हणालो. काय असं नवीन टॉपिक सांगा, म्हणजे कशावर व्हिडिओ बनावं काय नाही. आपले तालुके असं जायला येते, जवळजवळ जायला येते, भरपूर ठिकाणी आहेत. तर कोणत्या टाईपचे तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील ते पण सांगा, आणि हा पण व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. तर त्यामुळं तुम्ही चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या, वेळ लावू नका. ऐका आता बघू पुढं चांगले व्हिडिओ तुम्हाला दाखवणार कसं पण.